अहिल्यानगरच्या शेवगावमध्येही पावसानं थैमान घातलंय। शेवगावच्या देवटाकळी शिवारात नदी नाल्यांना पूर आलाय। पुरात अडकलेल्यांची हेलिकॉप्टरने त्यांना रेस्क्यू केले जाते। अनेक जण पुरात अडकल्याची ही माहिती मिळते। मोठी बातमी आपण पाहतोय। देवटाकळी शिवारात नदी नाल्यांना पूर आलेला आहे। पुरात अडकलेल्यांची सध्या त्यांना रेस्क्यू केले जात आहे। नागरिकांची हेलिकॉप्टरने सुटका करण्यात येते आहे। अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यात रात्रभर मुसळधार पाऊस कोसळलाय आणि या पावसामुळे तालुक्यातील नद्या नाल्यांना पूर आलाय। शेतांना तलावाचं स्वरूप आलंय। मुसळधार पावसानंतर निर्माण झालेल्या पूरस्थितीचं ड्रोनद्वारे दृश्य टिपण्यात आलंय। तर अमोल भवर यांनी हे दृश्य टिपलेलं आहे। या दृश्यातून पुराचं भीषण वास्तव सध्या दिसतं आहे।